परब्रह्मगुरु चिलेदेव, लेखक बाबूराव तवनाप्पा अथणे, भाग 107। आता लांबवर 1-1.5 महिना मजेत प्रवास करून ये। चंदगडला मी नोकरीला असताना असाच एक दिवस देवांच्या दर्शनासाठी कोल्हापूरला आलो। पाटील थडग्याला मला देवांचं दर्शन झालं। नेहमीप्रमाणे पंचगंगेच्या पाण्यानं थडगं धुवून त्याची पूजा गुरुदेवांनी मला करायला सांगितली। देवांनी मला खूप वेळ बसवून घेतलं। देवांच्या सहवासाचं वैशिष्ट्य म्हणजे देवांची इच्छा असली तरच त्यांचा सहवास मिळतो। एक एक वेळी देवभक्ताला लागलीच जायला सांगतात किंवा एक एक वेळी दर्शनही देत नाहीत, मग तो भक्त लांबच्या गावचा असो वा जवळून आलेला असो। अशा वेळी तो हिरमुसला होतो। गुरुने भक्तावर कितीही कृपा केलेली असली तरी सद्गुरु सहवास मिळाला तर तो त्याला पाहिजेच असतो। हा ही एक मोहच आहे, पण हा मोह शांती मिळण्यास कारणीभूत ठरतो। देवांनी मला जवळ बसवून घेतल्यामुळे मी आनंदात होतो। अचानक देव मला म्हणाले, आता तू लांबवर 1-1.5 महिना प्रवास करून ये। देवांच्या सांगण्यानं मी संभ्रमात पडलो, कारण नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी चंदगडला कामावर हजर होणार होतो। नोकरी असताना मी 1.5 महिना लांबवर कुठला प्रवास करणार? प्रवासाला पैसे तरी कुठून मिळणार आणि मला कोण नेणार? हे प्रश्न माझ्या मनात आले। जा आता, देव मला म्हणाले। डोक्यात प्रश्नमालिकेचं काहूर घेऊन मी घराकडे परतलो। आजपर्यंत गुरुदेव जे जे बोलले आहे ते घडलं होतं, त्यामुळे हा लांबवरचा 1.5 महिन्यांचा प्रवासही घडणार यात शंका नव्हती। पण वस्तुस्थिती मात्र तशी काहीच दिसत नव्हती। माणूस व्यवहारात बुद्धी चालवू शकतो, पण सिद्ध शब्दांपुढे या बुद्धीला मानवानं शरणागती देणं अत्यंत हितकारक असतं। दुसऱ्या दिवशी मी चंदगडला नोकरीवर हजर झालो आणि तिसऱ्या दिवशीच देवांचं सिद्ध वाक्य साकार होऊ लागलं। मेवण्यांचे धाकटे बंधू श्री बापूसाहेब पत्रावळी तिथे जरुरीच्या कामासाठी आले होते। ते सांगू लागले, बाबूराव, तुमचे मेवणे, बहीण आणि माझ्या 2 बहिणी असे मिळून सर्वजण सम्मेद शिखराला जाणार आहोत। बरोबर ड्रायव्हर आहे, त्यांची स्वतःची गाडी आहे। तुम्ही तर जयाप्पांचे मेवणे, तुमच्या इतका सुरक्षित माणूस त्यांना कुठला आहे? तेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर जावं अशी माझी इच्छा आहे। जयाप्पा तुम्हाला सांगतीलच, तेव्हा सारी जैन तीर्थक्षेत्र व इतर स्थानं पाहण्याचा योग तुम्ही डावलू नका। सारेजण घरातलेच आहेत, तुमच्या घरची सगळी व्यवस्था मी करतो, त्याच्याबद्दल तुम्ही काही काळजी करू नका। यानंतर 2-4 दिवसांनी मेहुणे आले। मी त्यांच्याबरोबर प्रवासाला जायचं नक्की झालं। प्रवासासाठी नेहमीचे कपडे, वुलन कपडे आणि होल्डॉलसाठी त्यांनी मला पैसे दिले आणि सर्व तयारी करून ठरल्याप्रमाणे बेळगावला येण्यास त्यांनी सांगितलं। तिथून आम्ही प्रवासासाठी निघणार होतो। सर्व तयारी करून ठरल्या तारखेला आम्ही बेळगावला हजर झालो। मेवणेही जय्यत तयारीने आले होते। कुठं कुठं जायचं आहे त्या सर्व ठिकाणांमधील अंतर कळण्यासाठी त्यांनी एक सुंदर नकाशा तयार करून घेतला होता। संपूर्ण दिवस धर्मक्षेत्र पाहायची, रात्री धर्मशाळेत राहायचं हा आमचा कार्यक्रम। सोबत 3 महिला असल्यानं जेवण त्याच तयार करीत, त्यामुळे उत्तमपैकी भोजनही असे। प्रवास करताना धर्मक्षेत्र पाहताना गुरुदेवांच्या आठवणीनं मन भरून जाई। या धर्मक्षेत्रातून ते स्वतःच्या विश्वरूपाचंच दर्शन मला देत आहेत असंच मला वाटे। नयनरम्य निसर्ग पाहताना माझं मन हलकेच आकाशात विहार करू लागे। जवळ पैसा नसताना सुद्धा सिद्ध शब्द कसे सुंदर कार्य करतात याचा पुन्हा पुन्हा अनुभव देव मला देत होते। देवांनी माझ्यावर कसले उपकार केले नाहीत, मी मनानं जे कल्पू शकत नव्हतो असे भरपूर उपकार देवांनी माझ्यावर केले। त्याबरोबरच ते माझ्या जीवनाला तात्विक झालरही लावत होते। नकळत माझं मन हळूहळू शांततेच्या प्रवाहात जात आहे असं मला वाटत असे। मोठमोठ्या प्रत्येक मंदिरात पूजा, अर्चा, मंत्रघोष, वाद्य, पालखी हा सर्व सोहळा पाहून माझ्या देवांचं जीवन माझ्यासमोर उभं राहील। केवढा जमीन आसमानाचा फरक! विश्वकल्याणासाठी मानव देह धारण करून 24 तास झिजणारा देव कुठे
आणि त्याच देवाच्या मंदिरातील त्याच्या मूर्तीचा होणारा भव्य सोहळा कुठे? मानवानं भक्तिमार्गाला लागावं, त्याचं मन फुलून जावं म्हणून मानवानंच रंगवलेली ही धर्मक्षेत्र आणि तेथील हा भक्ती सोहळा, हे सारं पाहत असताना मन गुंग होऊन जातं. समाधान देणारा मंत्रघोष, भव्य पूजा, मंगलवाद्य, मंदिराची अत्युच्च शिखरं, हे सारं एकीकडे आणि विश्वकार्यासाठी सतत चालणारा, दोन घास चटणी भाकरी खाणारा आणि 24 तास कार्यमग्न असणारा माझा देव एकीकडे. या मूर्तीचा भव्य सोहळा कुठे आणि मानव देहातील त्या गुरुदेवांचं जीवन कुठे? मंदिरात सोहळा दिसतो तर गुरुदेवांच्या चालत्या बोलत्या जीवनात अपरंपार त्याग दिसतो. गुरुकृपेमुळेच खरा देव कळतो की जो मायेच्या पलीकडे तत्वरूपाने आहे. तेथील धर्मशाळा मला अत्यंत आदर्श वाटल्या. तिथे सर्व सोयी असायच्या. झोपण्यासाठी कॉट आणि भरपूर थंडी असली तर खोलीमध्ये धगधगत्या शेगड्या ठेवलेल्या असायच्या. गैरसोय कुठेच झाली नाही. मेहुण्यांची गाडी नवी कोरी होती. ठराविक रनिंग झालं की गाडीचं ऑइलिंग व्हायचं, त्यामुळे शेवटपर्यंत रिपेरिंगचा प्रश्नच आला नाही. या प्रवासात भरपूर ऐतिहासिक स्थळं व हिंदू, बौद्ध व जैन धर्मक्षेत्र पाहिली. सम्मेद शिखर चढण्यासाठी पहाटेच जावं लागतं. आम्ही पहाटे 3 वाजता कडक गरम पाण्याची आंघोळ केली व शिखर चढण्यास सुरुवात केली. आमच्यासोबत पुष्कळ लोक होते. आंघोळ केल्यामुळे चांगली हुशारी वाटत होती. ज्यांना चढणं अशक्य होतं त्यांनी डोली केली होती. एकूण 12 तासांचा तो प्रवास होता. या प्रवासात ठिकठिकाणी लोक खाण्याचा आग्रह करीत. हे लोक धर्म साधण्याच्या दृष्टीनं लोकांना संतुष्ट करीत असतात. त्यांचा आग्रह व आर्जवी बोलणं ऐकून मूर्तिमंत भक्तिभाव पाहायला मिळे. असो, प्रवास वर्णन करण्याचा माझा उद्देश नाही, पण असा सुखद आणि लांबवरचा प्रवास देवांच्या कृपेमुळेच मला लाभला. ध्यानी मनी नसताना देवांचे बोल कार्य करून गेले होते. परब्रह्मगुरु चिलेदेव, लेखक बाबूराव तवनाप्पा अथणी.